Okay friends, today we discuss the next article from the topic, that is the solid state. Okay, in last video you know very well we discussed the difference between the crystalline solid and amorphous solid. Okay, after that the new term, and that one is nothing but the isomorphism, and second one is nothing but the polymorphism. Isomorphism, yeah, you can say that one is nothing but what is the meaning of that one. Yeah, in case of polymorphism, what is the meaning of that one, we can see here. Okay, आता आपल्याला आयसोमॉर्फिझम आणि पॉलिमॉर्फिझम शिकायच्या अगोदर जर आपल्याला एक थोडंसं एक लक्षात आलं पाहिजे की व्हेन यू कॅन कन्सिडर एनी सॉलिड विच कॅन बी हॅव्हिंग इट्स क्रिस्टल स्ट्रक्चर. प्रत्येक सॉलिडला त्याचं काय असतं तर क्रिस्टल स्ट्रक्चर असतं. ओके, डिफरंट क्रिस्टल स्ट्रक्चर्स आर देअर दॅट आर कॉल्ड एज द ब्राव्हॅस लटायसिस. ते आपल्याला नंतर बघायचे. फक्त सुरुवातीला एक सांगतो की समजून चला एखादं क्रिस्टल स्ट्रक्चर कसं बनतं किंवा एखादं क्रिस्टल स्ट्रक्चर बनत असताना नेमकं त्याच्यामध्ये कोणकोणती युनिट्स परत परत रिपीट होत असतात हे आपल्याला कळलं पाहिजे. आणि ती जी छोटीशी युनिट्स असतात का नाही, दॅट युनिट्स आर कॉल्ड ॲज युनिट सेल्स. that are nothing but the number of the unit cells which can be connected with each other and there is the formation of the crystal structure. Yeah, that one is called as the space lattice. म्हणजे उदाहरणार्थ समजून चला, फॉर एक्झाम्पल आपण गेल्या वेळेस बघितलं होतं की सपोज दिस वन इट इज द क्रिस्टलाइन सॉलिड, दिस वन इट इज द पार्टिकल ऑफ दॅट सॉलिड विच कॅन बी कनेक्टेड विथ इच अदर इन दिस वे. ओके, हा एक पार्टिकल आहे, त्या सॉलिडचा दुसरा पार्टिकल, असे अनेक पार्टिकल्स एकमेकांना काय झालेले तिथं कनेक्ट झालेले आहेत. ओके, आता समजून चला फॉर एक्झाम्पल ही एक लेयर आहे, हे आपण 2 डायमेन्शनल स्ट्रक्चर घेतलं म्हणजे हा एक्स ॲक्सिस आणि हा काय आला आपला वाय ॲक्सिस आला. बरोबर, आता समजून चला फॉर एक्झाम्पल याच्यावर आपण काय करूया तर आणखीन एक लेयर ही आहे ना, ही अशी याच्यावर आपण अशी इकडं ठेवूया. म्हणजे बरोबर तुमच्या लक्षात येत आहे का बघा, म्हणजे इथं बरोबर आपल्याला काय झालं तर ह्या पार्टिकलवर हा पार्टिकल आला. बरोबर आहे, समजून चला फॉर एक्झाम्पल जरा मी असं व्यवस्थित पकडतो. ओके, बरोबर या पार्टिकलवर हा पार्टिकल आला, याच्यावर हा आला, तसंच इथून या पार्टिकलवर हाय, त्याच्यानंतर या पार्टिकलवर हाय. असं जर घेतलं तर मात्र तुम्हाला हे जे स्ट्रक्चर मिळतं हे 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर आहे. लक्षात येत आहे का बघा, याला काय म्हणायचं 3 डायमेन्शनल स्ट्रक्चर. कसं आलं तर हा एक्स ॲक्सिस आला, हा वाय ॲक्सिस आला आणि इकडचा तो काय आला झेड ॲक्सिस आला. बरोबर बाळांनो, मग आता या 3 डायमेन्शनल स्ट्रक्चरमध्ये जर आपण व्यवस्थित विचार केला तर थोडंसं बघा, हा आता जरा पार्टिकल नंबर 1, 2, 3 आणि 4 हे जे 4 पार्टिकल्स आहेत याच्यावर जरा कॉन्सन्ट्रेट करा आणि बरोबर या 4 पार्टिकलची बॅक साइड जर घेतली तर तुम्हाला हे 4 पार्टिकल्स मिळतील. बरोबर आहे, दॅट आर नथिंग बट द 1, 2, 3 अँड 4. म्हणजे हे 4 पार्टिकल्स, खालचे हे 4 पार्टिकल्स असे जर आपण एकत्र केले तर आपल्याला ह्या 8 पार्टिकलचं एक युनिट मिळेल. लक्षात येतंय का बघा. बरोबर, आणि हेच युनिट परत इकडं रिपीट झालं. परत एकदा 1, 2, 3, 4, हे बघा हे 5, 6, याच्या पाठीमागं 7 आणि हा इकडचा 8, 7 आणि 8 असे हे 8 पार्टिकलचं एक युनिट झालं. तसंच इकडं ह्या 8 पार्टिकलचं युनिट येईल, तसंच या साईडला 8 पार्टिकलचं एक युनिट येईल. म्हणजे थोडक्यात काय होतंय तर हे जे 8 पार्टिकलचं जे युनिट आहे का नाही, लक्षात येत आहे का बघा, हे युनिट परत परत काय होते रिपीट होतंय. म्हणजे समजून चला फॉर एक्झाम्पल आपण असं म्हणूया की व्हेन यू कॅन कन्सिडर यू कॅन कट दिस 8 पार्टिकल्स अँड ॲट दॅट टाइम देर इज द फॉर्मेशन ऑफ अ स्ट्रक्चर अँड दॅट स्ट्रक्चर इज नथिंग बट अ क्युबिक स्ट्रक्चर. या इट इज कॉल्ड ॲज द सिंपल क्युबिक स्ट्रक्चर. बरोबर आहे, सिंपल क्युबिक आहे. म्हणजे कसंही आपल्याला सिंपल क्यूब माहिती आहे. समजून चला फॉर एक्झाम्पल बाळांनो आपण एक छोटीशी अशी रफ डायग्राम काढूया. ह्या इथं एक आपण असं घेतो क्यूबचं स्ट्रक्चर आणि या साईडला आपण हे इकडं एक असं क्यूबचं स्ट्रक्चर घेतो. बरोबर आहे, आणि मग नंतर आपण हे काय करतो, हे पॉइंट्स असे आपण काय करतो कनेक्ट करतो. लक्षात येत आहे का बघा. ओके, हे पॉइंट्स आपण हे इथं असे कनेक्ट करतो. करेक्ट. आता हे पॉइंट्स कनेक्ट करत असताना आपण काय केलं समजून चला फॉर एक्झाम्पल, हे बघा आपण इथं एक पार्टिकल ठेवलं हे असं, त्यानंतर हे दुसरं, त्यानंतर ह्या कॉर्नरवरचं हे तिसरं, या कॉर्नरवरचं चौथं, इथून इकडं 5, इथून इकडं 6, ह्या पार्टिकलवरून या कॉर्नरवर 7 आणि या पार्टिकलवरून इकडं 8. असे 8 पार्टिकल्स आपण इक्विडिस्टन्सला ठेवलेले आहेत. लक्षात आलं, म्हणजे तुम्हाला मगाशी जी मी इथं दाखवली का नाही ते 8 पार्टिकल्स आली बाळांनो. लक्षात येतंय का बघा. हे बघा ही 1, 2, 3, 4 आणि बरोबर यांच्या पाठीमागची 5, 6,
7 आणि याच्या पाठीमागचं हे 8. अशा 8 पार्टिकल्सनी एकत्र येऊन एक जे स्ट्रक्चर तयार होतं ते स्ट्रक्चर या प्रकारे असतं. अँड धिस वन इज कॉल्ड एज द सिंपल क्युबिक स्ट्रक्चर. म्हणजे तुम्ही या कॉर्नरला हा पूर्ण पार्टिकल आहे, हा असा पूर्ण आहे, इकडं पूर्ण आहे, इकडं पूर्ण आहे, लक्षात आला. त्याच्यानंतर ह्या साईडला हा पूर्ण पार्टिकल आहे, इकडं पूर्ण आहे, हा एक आणि हा एक. असे टोटल जर घेतले ना तर आपल्याला कॉर्नर हे बरोबर किती मिळाले तर 8 कॉर्नर्स मिळाले असे. बरोबर आहे, लक्षात येते. म्हणजे 8 पार्टिकलचं जे स्ट्रक्चर झालं त्याला म्हणायचं सिंपल क्युबिक स्ट्रक्चर. अँड धिस सिंपल क्युबिक स्ट्रक्चर विच कॅन बी रिपीटेड अगेन अँड अगेन. सो धिस वन इट इज द बेसिक स्ट्रक्चर विच कॅन बी रिपीटेड अगेन अँड अगेन. दॅट वन इज कॉल्ड एज द युनिट सेल. त्याला आपण काय म्हणतो युनिट सेल म्हणतो. आलं लक्षात. आणि असे युनिट सेल एकत्र येऊन समजून चला फॉर एक्झाम्पल असं जर का एखादं कंपाऊंड सॉलिड तयार होत असेल तर दॅट वन इज कॉल्ड ॲज क्रिस्टल स्ट्रक्चर या इट इज कॉल्ड ॲज द स्पेस लॅटाईस. इथपर्यंत आयडिया क्लिअर बाळांनो. आणि त्याच्यानंतर या युनिट सेल मधले हे जे पॉइंट्स आहेत इथले हे पार्टिकल आपण घेतोय का नाही लक्षात येतंय का बघा. दॅट आर कॉल्ड ॲज लॅटाईस पॉइंट्स. त्यांना काय म्हणायचं लॅटाईस पॉइंट्स म्हणायचं. ओके. आणि मग याच्यामध्ये असे लॅटाईस पॉइंट एकत्र आले आणि त्याच्यानंतर हे जे पार्टिकल्स आहेत या पार्टिकल्सना बेसिस म्हणायचं. असे जर लॅटाईस पॉइंट आणि बेसिस एकत्र आले तर तुम्हाला काय तयार होतं क्रिस्टल स्ट्रक्चर तयार होतं. इथपर्यंत आयडिया क्लिअर. म्हणजे हे जे सॉलिड तयार झालं याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं क्रिस्टल स्ट्रक्चर आहे तर इट कॅन बी हॅव्हिंग अ सिंपल क्युबिक क्रिस्टल स्ट्रक्चर. दॅट वन इज नथिंग बट द सिंपल क्यूब असं आपण म्हटलं तरी चालेल. ठीक आहे. आता हे जे सिंपल क्युबिक स्ट्रक्चर आहे असं काय फक्त एवढ्याच एकाच प्रकारचं आहे असं नाहीये. अशी भरपूर क्रिस्टल स्ट्रक्चर्स आहेत. आपण क्रिस्टल स्ट्रक्चरच्या वेळेस क्लिअर करूया. फक्त आपल्याला इथं काय घ्यायचं आहे तर व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर सपोज फॉर एक्झाम्पल दॅट इज द आयसोमॉर्फिझम अँड पॉलिमॉर्फिझम. व्हॉट इज द मिनिंग ऑफ दिस टू टर्म्स. सी फर्स्ट वन आयसो मीन्स सेम. लक्षात घ्या आयसो मीन्स सेम. ओके सेम. मॉर्फिझम दॅट इज नथिंग बट द मॉर्फॉलॉजी. असा एक शब्द आपण बॉटनीमध्ये किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये शिकता बायोलॉजीमध्ये. बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात मॉर्फॉलॉजी म्हणजे त्याचे स्ट्रक्चर आपण घेतो. व्हेन यू कॅन कन्सिडर इफ इट कॅन बी हॅव्हिंग अ सेम क्रिस्टल स्ट्रक्चर ॲट दॅट टाइम दॅट सॉलिड्स आर कॉल्ड ॲज आयसोमॉर्फ्स ऑफ इच अदर. काय शब्द वापरला आपण दॅट आर कॉल्ड ॲज आयसोमॉर्फ्स of each other and that phenomenon is called as the isomorphism. म्हणजे समजून चला मी दोन सॉलिड घेतली कुठलंही समजा सॉलिड X आणि दुसरं सॉलिड Y आहे. ओके. when you can consider the crystal structure for X yeah you can say the unit cell that one is nothing but it is a type of simple cubic crystal. Okay. and Y it is another solid which can be also having the simple cubic crystal. At that time these two are the different solids but they can be having the same crystal structure. At that time these X and Y are called as isomorphs of each other. So what is the isomorphs? Yeah, what is the isomorphism? The isomorphism is nothing but a phenomenon in which the different solids having same crystal structure. ज्यांचं क्रिस्टल स्ट्रक्चर सेम आहे त्यांना काय म्हणायचं आयसोमॉर्फ्स ऑफ इच अदर. आयसो मीन्स सेम. लक्षात घ्या दॅट आर कॉल्ड एज आयसोमॉर्फ्स ऑफ इच अदर अँड दॅट फिनॉमिनॉन इज कॉल्ड एज द आयसोमॉर्फिझम. इथपर्यंत आयडिया क्लिअर. मग आता असे कोणते क्रिस्टल स्ट्रक्चर आहे की दॅट आर द डिफरंट सॉलिड्स व्हिच कॅन बी शोज द डिफरंट सेम क्रिस्टल स्ट्रक्चर. तर आपल्या सिलेबसला बाळांनो पुस्तकामध्ये पण आपल्याला दिलेले आहेत. ती एक्झाम्पल्स तुम्ही घेतली तरी चालतील. अँड दॅट वन इज नथिंग बट नंबर फर्स्ट वन एक्झाम्पल इट इज द sodium fluoride and next one that is the magnesium oxide. आता सोडियम फ्लोराइडचं जे स्ट्रक्चर आहे तेच कशाचं आहे मॅग्नेशियम ऑक्साईडचं आहे. म्हणजे असे जर सेम क्रिस्टल स्ट्रक्चर आपल्याला वेगवेगळी सॉलिड्स आहेत पण दे कॅन बी हॅव्हिंग द सेम क्रिस्टल स्ट्रक्चर ॲट दॅट टाइम दे आर कॉल्ड एज द आयसोमॉर्फ्स ऑफ इच अदर अँड दॅट फिनॉमिनॉन इज कॉल्ड द आयसोमॉर्फिझम. आणखीन एक एक्झाम्पल आपल्याला दिलेलं आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द सोडियम नायट्रेट NaNO3 आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे बघा कन्फर्म करा पाहिजे तर. अँड सेकंड वन दॅट वन इज नथिंग बट द कॅल्शियम कार्बोनेट CaCO3. ही दोन सुद्धा आपली वेगवेगळी सॉलिड्स आहेत बट दे कॅन बी शो द सेम क्रिस्टल स्ट्रक्चर. आता याच्यामध्ये काय करायचं लक्षात घ्या म्हणजे आयसोमॉर्फ्स आर दॅट वन विच कॅन बी हॅव्हिंग अ सेम क्रिस्टल स्ट्रक्चर ॲज वेल ॲज व्हॉट आय से दे कॅन बी हॅव्हिंग अ सेम ॲटॉमिक रेशो. त्यांचा ॲटॉमिक रेशो सुद्धा सेम असतो. उदाहरणार्थ
आता सोडियम फ्लोराईड मध्ये एक सोडियम आहे, फ्लोरीन पण एकच आहे, म्हणजे याचा ॲटॉमिक रेशो आला 1:1. मॅग्नेशियम ऑक्साइड मध्ये मॅग्नेशियम एक आहे आणि ऑक्सिजन पण एकच आहे, यांचा ॲटॉमिक रेशो आला 1:1. लक्ष देताय का बघा. NaNO3 याच्यामध्ये सोडियम एक आहे, नायट्रोजन बाळांनो एक आहे आणि ऑक्सिजन 3 आहेत, म्हणजे ॲटॉमिक रेशो काय आला 1:1:3. Similarly, in calcium carbonate, atomic ratio is calcium 1, H2 carbon is also 1, H2 oxygen is 3. That is the atomic ratio is 1:1:3. That is the atomic ratio is the same, and if the crystal structure is the same, at that time that different solids are called as it is the isomorphs of each other. Okay. आणखीन एक एक्झाम्पल लक्षात राहिलं तर ठेवा, and that one is nothing but the potassium sulfate. K2SO4 and second one that one is nothing but the K2SeO4. ओके. आता याच्यामध्ये ॲटॉमिक रेशो किती पोटॅशियम आहेत 2, H2 सल्फर 1, H2 ऑक्सिजन 4 आहे. 2:1:4. इथं पोटॅशियम 2, सेलेनियम 1, H2 ऑक्सिजन 4. These are also called as that is the isomorphs of each other. That one is nothing but when you can consider here, suppose for example the different solids which can be having the same atomic ratio and same crystal structure, at that time that one is called as the isomorph of each other. आणखीन एक एक्झाम्पल आपल्या माहितीसाठी असलं लक्षात राहिलं तर ठेवा, that is the chromium oxide and next one that is the ferric oxide. These both two solids can be having the same crystal structure and same atomic ratio. Chromium 2 file the oxygen 3. Sorry, 2:3. Here also 2:3. That is the atomic ratio is the same. Okay. पण काही वेळा काय होतं सांगतो तुम्हाला, समजून चला. फॉर एक्झाम्पल आपण सोडियम क्लोराईड आणि पोटॅशियम क्लोराईड घेतलं, यांचा ॲटॉमिक रेशो काय आला 1:1, 1 सोडियम 1 क्लोरीन. Potassium chloride 1:1, 1 potassium 1 chlorine. Atomic ratio is the same, but these two cannot have the same crystal structure. म्हणजे त्यांचं क्रिस्टल स्ट्रक्चर सेम नाही, तर these two are not isomorphs of each other. NaCl and KCl हे एक लक्षात घ्या, that not shows isomorphism, या that are not isomorphs of each other. म्हणजे isomorphism म्हणजे आपल्या एक गोष्ट लक्षात आली, that one is nothing but they can be having the same atomic ratio and same crystal structure, at that time that different solids are called as the isomorphs of each other, and that phenomenon is called as the isomorphism. इथपर्यंत आयडिया क्लिअर बाळांनो. ह्या दोन आपल्याला पेर आपल्या ह्या नवीन सिलेबस मध्ये दिलेल्या आहेत. ह्या दोन पेर मी जी तुम्हाला दिल्या त्या जुन्या सिलेबस मधून दिलेल्या आहेत, ह्या आपल्याला माहिती असलेली चांगलीच गोष्ट आहे. ओके. सो दिस वन इट इज द आयसोमॉर्फिझम. आता नंबर नेक्स्ट वन, व्हेन यू कॅन कन्सिडर दॅट इज द पॉलिमॉर्फिझम. व्हॉट इज द मीनिंग ऑफ द पॉली मीन्स मेनी, म्हणजे वेगवेगळे. म्हणजे इथं जर घेतलं तर दे कॅन बी हॅव्हिंग द डिफरंट मॉर्फिझम, दॅट इज नथिंग बट द स्ट्रक्चर. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर देर आर द टू डिफरंट सॉलिड्स and which can be having the different crystal structure. त्यांचं क्रिस्टल स्ट्रक्चर सुद्धा डिफरंट असणार आहे. लक्षात येते का बघा. आणि दोन वेगवेगळे सॉलिड्स आहेत, म्हणजे ज्यांचं क्रिस्टल स्ट्रक्चर डिफरंट आहे का नाही, त्या दोघांना एकमेकाचे काय म्हणायचं पॉलिमॉर्फिझम. म्हणजे उदाहरणार्थ आता इथं गंमत काय होते सांग तुम्हाला. समजून चाला सॉलिड एकच आहे, दोन सॉलिड नाही, सॉरी, देर इज द वन सॉलिड बट विच कॅन बी हॅव्हिंग द 2 or more than 2 डिफरंट क्रिस्टल स्ट्रक्चर. सॉलिड सेम आहे, सॉरी लक्षात घ्या, परत एकदा माझ्याकडनं चुकून 2 सॉलिड असं म्हटलं मी, सेम सॉलिड आहे. म्हणजे इथं सॉलिड सेम आहे, सेम कंपाऊंड आहे किंवा सेम सॉलिड आहे, बट इट कॅन बी हॅव्हिंग अ डिफरंट क्रिस्टल स्ट्रक्चर, ॲट दॅट टाइम इट इज कॉल्ड एज द पॉलिमॉर्फिझम. म्हणजे एकच प्रकारचं, म्हणजे उदाहरणार्थ साधं सिंपल एक्झाम्पल आपल्याला माहितीचं घेतो, एकदम आठवलं. आपण ग्रुप नंबर 16, 17 and 18 मध्ये आपण हा शब्द घेतलेला आहे, अँड दॅट वन इज नथिंग बट द ॲलोट्रॉप्स. आठवतंय का बघा. When you can consider the oxygen can be having the 2 allotropes, O2 and O3. किंवा सल्फरच्या बाबतीमध्ये खूप छान आपण घेतलेला आहे. सल्फरमध्ये काय तर दॅट इज द अल्फा सल्फर, बीटा सल्फर, दॅट वन इज नथिंग बट द गॅमा सल्फर. ओके. दॅट वन इज नथिंग बट द कोलॉइडल सल्फर इज ऑल्सो देअर, प्लास्टिक सल्फर इज ऑल्सो देअर, मिल्क ऑफ सल्फर इज ऑल्सो देअर. असे वेगवेगळे फॉर्म्स आहेत. म्हणजे एलिमेंट सेम आहे पण वेगवेगळे जर का त्याचे फिजिकल फॉर्म्स असतील तर त्याला तुम्ही काय म्हणता ॲलोट्रॉप्स म्हणता. तसंच इकडं पण आहे, सॉलिड सेम आहे. आता समजून चला, फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन कन्सिडर द कॅल्शियम कार्बोनेट, आपल्याला बुकमध्ये दिलेलं आहे बाळांनो, म्हणजे तिथं तुमच्या लक्षात येईल बघा.
Suppose for example, in case of calcium carbonate, that is nothing but the CaCO3, which can be having the three different types. Which are that one? That one is nothing but the number first one is alpha quartz. हे आपल्याला एक दिलेलं आहे. सॉरी, नंबर नेक्स्ट वन दॅट इज द कॅल्शियम कार्बोनेटचे नाहीत. सॉरी, दॅट वन इज नथिंग बट द फर्स्ट वन इज कॅल्साइट. हे एक आहे, बरोबर आहे. आणि सेकंड एक आपल्याला दिलंय अँड दॅट वन इज नथिंग बट द अरेगोनाइट. ओके, अरेगोनाइट. हे आपल्याला हे दोन फॉर्म दिलेले आहेत. म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट, it is the same solid but which can be having the two different crystal structure. Calcite shows different crystal structure than that of the aragonite, and therefore this one it is called as a polymorphs of each other, and that phenomenon is called as the polymorphism. लक्षात आलं? म्हणजे पॉलिमॉर्फिझम म्हणजे काय, तर सॉलिड सेम आहे पण त्याचे क्रिस्टल्स फॉर्म्स वेगवेगळे आहेत. ओके, आणखीन एक एक्झाम्पल आपल्याला दिलंय अँड दॅट वन इज नथिंग बट द सिलिका. सिलिका इज नथिंग बट द SiO2. मराठीमध्ये आपण त्याला वाळू म्हणतो, लक्षात घ्या. मग याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे नंबर फर्स्ट वन कोणता आहे, तर दॅट वन इज नथिंग बट द अल्फा क्वार्ट्स. सेकंड कोणतं दिलंय, तर दॅट वन इज नथिंग बट द बीटा क्वार्ट्स. ओके, आणि आणखीन एक आपल्याला त्याचा पॉलिमॉर्फिझम मधला फॉर्म दिलेला आहे अँड दॅट इज नथिंग बट द क्रिस्टोबॅलाइट. ओके, दॅट वन इज कॉल्ड एज द क्रिस्टोबॅलाइट. म्हणजे हे जे आपल्याला फॉर्म दिलेले आहेत. मग आता सिलिकॉन त्याचे किती फॉर्म आहेत, तर 3 फॉर्म आहेत. म्हणजे when you can consider the solid is the same but it can be having the 3 different crystal structure, at that time it is called as the polymorphs of one another, and that phenomenon is called as the polymorphism. इथपर्यंत आयडिया क्लिअर? ओके, आता एक लक्षात घ्या, दोन आपण गोष्टी घेतोय. नंबर फर्स्ट वन इज polymorphism, या you can say polymorphs of each other, and second one is nothing but the allotropy. दोन्ही मध्ये काय फरक आहे एवढा लक्षात घ्या. जर का तुम्ही एखादं सॉलिड घेत असाल, ओके, म्हणजे कंपाऊंड घेताय, लक्षात घ्या, सॉलिड म्हणण्यापेक्षा काय म्हणू आपण, एखादं कंपाऊंड घेताय म्हणजे ज्याच्यामध्ये 2 किंवा 2 पेक्षा जास्त एलिमेंट्स आहेत. ओके, आणि त्याचे जर वेगवेगळे क्रिस्टल स्ट्रक्चर्स असतील का नाही, तर त्याला म्हणायचं पॉलिमॉर्फिझम. ओके, आणि इफ देर इज अ सिंगल एलिमेंट, इन केस ऑफ एलिमेंट म्हणजे सल्फर आहे, त्याचे हे वेगवेगळे काय आहेत, ॲलोट्रॉप्स आहेत. किंवा कार्बन आपण घेतलं, कार्बन मध्ये कोण आहे, तर नंबर फर्स्ट वन इज नथिंग बट द डायमंड. बरोबर आहे. सेकंड वन दॅट वन इज नथिंग बट द ग्राफाइट. करेक्ट. थर्ड वन दॅट वन इज नथिंग बट द फुलेरिन. सो दीज आर ॲलोट्रॉप्स ऑफ कार्बन. म्हणजे ॲलोट्रॉप्स ही कधी टर्म वापरायची, तर फक्त एलिमेंट असेल तर. सिंगल एलिमेंट आहे ना, त्याला म्हणायचं ॲलोट्रॉप. म्हणजे when a single element which can be exist in a different crystal structures या in a different forms, at that time that one is called as the allotropes of one another, yeah, that phenomenon is called as the allotropy. Okay, and if the compound is there which can be exist in 2 or more than 2 different crystal structures, at that time you can use polymorphism, yeah, that one is called as the polymorphs of one another. म्हणजे पॉलिमिस मेनी आपण म्हणतोय, बरोबर आहे, किंवा डिफरंट क्रिस्टल स्ट्रक्चर. म्हणजे आयसोमॉर्फिझम मध्ये बाळांनो काय आलं, तर दॅट वन इज नथिंग बट इफ देर आर द 2 डिफरंट सॉलिड्स, इथं सॉलिड्स वेगवेगळे आहेत पण त्यांचं क्रिस्टल स्ट्रक्चर सेम आहे, तर मात्र त्याला म्हणायचं आयसोमॉर्फिझम आणि ॲटॉमिक रेशिओ पण सेम आहे. आणि इथं मात्र एकच सॉलिड आहे म्हणजे एकच कंपाऊंड आहे पण त्याचे फिजिकल फॉर्म्स वेगळे आहेत, म्हणजे त्याचे क्रिस्टल स्ट्रक्चर्स वेगवेगळे आहेत, तर मात्र त्याला म्हणायचं पॉलिमॉर्फिझम. क्लिअर. आणि जर पॉलिमॉर्फिझमच्याच मध्ये जर का सिंगल एलिमेंट असेल तर त्याला काय म्हणायचं, allotrophism या allotropy या it is called as the allotropes of one another. So this one it is at about the isomorphism and polymorphism. Okay, आता याच्या नंतरच्या व्हिडिओ मध्ये मग आपण डिफरंट टाइप्स ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड आपण पुढे घेऊया. ओके, थँक यू व्हेरी मच.